रूप संधी. पूर्व रूप संधी म्हणजे काय बघूयात. इथे सजातीय विजातीय असं कुठलाही विचार न करता पहिल्या शब्दाच्या शेवटी जो कुठला स्वर येतो तो स्वर हा संधी झाल्यानंतरच्या शब्दात टिकून राहतो. म्हणजेच दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला जो स्वर येतो तो लोप पावतो, तो नाहीसा होतो. एक उदाहरण बघूयात आपण. मस्त अधिक असा, याच्यामध्ये मस्त याच्यामध्ये शेवटी अ आहे आणि याच्यातही आधी शेवटी अच आहे, पण इथे या दोन्हीनी काहीच फरक पडत नाही. हा तसाच राहतो आणि हा निघून जातो, त्यामुळे मस्त शब्द जसाच्या तसा राहतो आणि शेवटचा राहिलेला सा त्याला येऊन मिसळतो आणि मस्त सा असा शब्द तयार होतो. म्हणजे याच्यामध्ये पहिला स्वर राहतो म्हणजे पूर्व स्वर राहतो आणि दुसरा लोप पावतो, म्हणून याला पूर्वरूपसंधी असं म्हणतात. पूर्वरूपसंधीसारखा मराठी आणखी एक संधी करते, तो म्हणजे पररूपसंधी. पररूपसंधी हा पूर्वरूपसंधीच्या बरोबर उलटा प्रकार आहे. म्हणजे काय, पहिल्या शब्दाचा जो स्वर असतो त्याला आपण तात्पुरता आत्ता पहिला स्वर म्हणूया, म्हणजे तो पहिल्या शब्दाचा शेवटी येणारा स्वर असा आहे, हा लोप पावतो आणि जो दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला येणारा स्वर आहे तो स्वर कायम राहतो, म्हणून त्याला पर म्हणजे दुसरा पररूपसंधी असं म्हणतात. आपण उदाहरण बघूया. हे नेहमी वापरतो आपण शब्द संध्याकाळ. संध्याकाळला आपण संध्याकाळच्या वेळेला या अर्थाचा शब्द करायचा असेल तर ई असा प्रत्यय लावतो. म्हणजे खरं तर इथे ळ मधला अ आणि हा ई हे एकत्र होऊन संस्कृतच्या नियमाप्रमाणे हे विजातीय स्वर आहेत, यांचा वेगळा शब्द व्हायला पाहिजे होता, पण मराठीत तसं होत नाही. तर मराठीमध्ये पहिला अ जो असतो तो लोप पावतो, पहिला स्वर लोप पावतो आणि या ळ मध्ये हा ई मिसळून आपण त्याचं संध्याकाळी असं रूप तयार करतो. त्यामुळे दुसरा स्वर टिकून राहणे आणि पहिला स्वर लोप पावणे या अर्थाने हा पररूपसंधी आहे. आता आपण स्वरसंधींची फोड कशी होते किंवा जोडणी कशी होते हे पाहिलं. उरलेले स्वरसंधी हे याचप्रमाणे तुम्ही मुलांना शिकवू शकता, आपण उदाहरण म्हणून इथे बघितले. आता आपण व्यंजन संधींकडे वळूयात. व्यंजन संधी या नावावरनं सुद्धा आपल्याला कळतंय की त्याच्यामध्ये ज्याची जोडणी होते ते वर्ण व्यंजन असतात. म्हणजे पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर हे व्यंजन असतं आणि दुसऱ्या शब्दाचं पहिलं अक्षर हे व्यंजन असतं, किंवा कधी कधी पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर हे व्यंजन असतं आणि त्याच्या पुढे मात्र पुढच्या शब्दामध्ये सुरुवातीला स्वर येतो, पण एक तरी व्यंजन ज्याच्यात असतं त्याला व्यंजन संधी असं म्हणतात. व्यंजन संधी समजावून देत असताना आपण वर्णमाला शिकवताना मुलांना ज्या काही संकल्पना सांगितल्या होत्या त्याची पुन्हा एकदा उजळणी करून घेणं गरजेचं आहे, कारण त्या समजल्याशिवाय व्यंजन संधी नेमका मुलांना कळणार नाही. आपण असं पाहिलं होतं की क च ट त आणि प हे पाच वर्ग वर्णमालेमध्ये असतात, कारण त्याची उच्चार स्थानं तशी आहेत. त्याला क च ट त प असा पाच वर्ग असंच म्हणायची पद्धत आहे. त्यातले पहिले दोन जे असतात ते कठोर असतात, म्हणजे क ख एक कठोर वर्ण झाले. त्याच्या पुढचे दोन असतात म्हणजे तिसरा आणि चौथा जो असतो ती मृद्व्यंजनं असतात, म्हणजे ग आणि घ ही मृद्व्यंजनं झाली. आणि पाचवं आणि शेवटचं जे असतं ते अनुनासिक असतं असं आपण म्हणतो. कठोर व्यंजन, मृद्व्यंजन आणि अनुनासिक या संकल्पना मुलांना जेव्हा नीट कळतील तेव्हाच व्यंजन संधी मुलांना नीट समजू शकते. मी सुरुवातीलाच म्हटलं त्याप्रमाणे क च ट त प, आता मी दरवेळेला ह्या पाचही वर्गांचा उच्चार न करता पाच वर्गातील असाच उल्लेख करीन. पाच वर्गातील अनुनासिक सोडून, म्हणजे पाचवा जो वर्ण असतो तो सोडून पहिल्या चारपैकी कुठलाही एक व्यंजन हे पहिल्या अक्षराच्या शेवटी आलं आणि त्याच्या पुढच्या शब्दामधलं पहिलं व्यंजन हे कठोर व्यंजन असेल, कुठल्याही वर्गातलं म्हणजे पाचपैकी क च ट त प याच्यापैकी कुठलीही पहिली दोन व्यंजनं त्याच्या समोर आली तर पहिल्याच्या जागी म्हणजे पहिलं पूर्ण लोप पावतं आणि त्याच्या जागी त्याच वर्गातलं पहिलं व्यंजन येतं. हा नियम वाचताना किंवा बघताना थोडासा कटकटीचा किंवा अवघड वाटतो,
पण हा जर उदाहरणावरनं बघितला तर तो तेवढा अवघड नाहीये, कारण ते शब्द आपण अनेकदा वापरतच असतो. एक उदाहरण बघूयात. विपद असा शब्द आहे, त्याचा अर्थ संकट अडचण असा असतो. त्याच्यातला शेवटचं आहे द आणि त्याच्या पुढे काल असा शब्द आला, म्हणजे अडचणीचा संकटाचा काळ अशा अर्थीचा शब्द असेल. तर पाच वर्गातला अनुनासिक सोडून असं असणारं एक व्यंजन इथे शेवटी आलंय आणि त्याच्या पुढे क हे कठोर व्यंजन आलंय, त्यामुळे नियमाप्रमाणे हा द पूर्णपणे जाईल आणि द ज्या वर्गातला आहे त्याच वर्गातलं पहिलं व्यंजन म्हणजे त थ द, त्यामुळे त हे व्यंजन इथे येईल. अर्थातच याच्यामध्ये कुठलाही स्वर नाहीये, त्यामुळे पुढच्या कशी त्याचा पुन्हा एकदा लिहिताना एकत्र करून लिहायला लागणार असल्यामुळे विपत काल असं त्याचं लेखन करायला लागेल. त्यामुळे द च्या जागी त येणं आणि तो पुढच्या क मध्ये मिसळला जाणं लिहिताना ह्या प्रकारे त्याची सोड करून आपल्याला दाखवायला लागेल. व्यंजन संधीचाच आणखी एक पुढचा नियम बघूयात. व्यंजन संधीमधल्या पाच व्यंजन वर्गातला कोणतंही व्यंजन, अमुक सोडून तमुक नसताना असा काही नियम नाहीये, पाच पैकी कुठलंही म्हणजे क च ट त प या पाचही वर्गातलं कुठलंही व्यंजन आलं आणि त्याच्या पुढे कुठल्याही वर्गातलं अनुनासिक आलं. आपल्याला माहितीये की पाचवी वर्गातले शेवटचे पाचवे जे अक्षर आहेत ते अनुनासिक आहेत, त्यामुळे कोणत्याही वर्ग व्यंजनापुढे एक अनुनासिक आलं तर त्याचा परिणाम म्हणून हे पहिलं जातं आणि त्याच्या जागी पहिल्या वर्गातला म्हणजे पहिलं जे व्यंजन आलेलं आहे त्याच वर्गातलं अनुनासिक तिथे येतं. पुन्हा एकदा आपण एक उदाहरण बघूयात म्हणजे हे कळायला जास्त सोपं जाईल. आपल्याला सगळ्यांना माहिती असलेला शब्द घेते षट. षट म्हणजे सहा आणि मास म्हणजे महिने, म्हणजे सहा महिने अशा अर्थीचा हा शब्द आहे. इथे ट हे एक व्यंजन आलंय आणि त्याच्या पुढे म हे एक अनुनासिक आलंय. आता हे ट पूर्णपणे जाणार आणि ट ज्या वर्गातलं अक्षर आहे त्याच वर्गातला अनुनासिक इथे येणार. ट वर्गातला अनुनासिक आहे ट ठ ड ढ ण, त्यामुळे ट च्या जागी न येणार, हा ण पुढच्या म मध्ये मिसळला जाणार आणि त्यामुळे हा शब्द श तसाच राहील. न आणि म एकमेकात मिसळून लिहायचे असल्यामुळे जोडून लिहिणार आणि पुढचं अक्षर तसंच राहणार, त्यामुळे षट मासच क्षण मास असा व्यंजन संधी होणार. व्यंजन संधीतला आणखी एक पुढचा नियम बघूयात. त्याची अनेक उदाहरणं आपण व्यवहारात वापरत असतो, फक्त आपल्याला जाणीव नसते की त्याच्यामागे हा संधी आहे. हे एकदा बघितलं की आपल्या लक्षात येईल. याच्यामध्ये काय होतं बघा, याच्यामध्ये पहिल्या शब्दातलं शेवटचं व्यंजन हे कठोर व्यंजन असतं. कठोर व्यंजन म्हणजे काय ते आता आपल्याला माहितीये. कठोर व्यंजन म्हणजे क च ट त प ह्याच्यातल्या पहिले दोन जे आहेत ती कठोर व्यंजन आहेत. त्या कठोर व्यंजनाच्या नंतर म्हणजे पुढच्या शब्दाच्या सुरुवातीला एकतर स्वर येतो किंवा मृदू व्यंजन येतं. मृदू व्यंजन म्हणजे आपल्याला माहितीये तिसरं आणि चौथं हे मृदू व्यंजन असतं, त्यामुळे कठोर व्यंजनाच्या पुढच्या ह्याच्यामध्ये स्वर किंवा मृदू व्यंजन आलं तर कठोर व्यंजन लोप पावतं आणि त्याच्या जागी त्याच वर्गातलं तिसरं व्यंजन येतं म्हणजे पहिलं मृदू व्यंजन येतं. एक उदाहरण बघूयात. वाक अधिक ईश्वर. क हे कठोर व्यंजन पहिल्यांदा आलंय, त्याच्या पुढे ई हा स्वर आलाय. वाक म्हणजे वाणी आणि ईश्वर वाणीचा ईश्वर अशा अर्थीचा शब्द आहे. तर आता क पूर्ण लोप पावणार आहे आणि त्याच्या जागी क च्याच वर्गातलं तिसरं व्यंजन म्हणजे क ख ग येणार आहे. ग हे व्यंजन आलं की त्याच्या पुढे ई हा स्वर आहे, त्यामुळे ग आणि ई या दोन्हीचा मिळून परत एकदा संधी होऊन तो दीर्घ गी असा होईल. अलीकडचा वा तसाच राहील आणि पुढचा श्वर त्याला जोडला जाईल, त्यामुळे वाक अधिक ईश्वर याचा संधी होऊन वागीश्वर असा शब्द तयार होईल. आता आपण विसर्ग संधी हा संधीचा शेवटचा प्रकार आहे तो बघूया. नावाप्रमाणेच याच्यामध्ये विसर्ग येतो म्हणून याला विसर्ग संधी असं म्हणतात.
याच्यामध्ये दोन तीन प्रकार बघायला लागतात. विसर्गाच्या आधी कुठला स्वर येतोय किंवा व्यंजन येत आहे आणि विसर्गाच्या नंतर कुठला स्वर किंवा व्यंजन येत आहे त्याच्याप्रमाणे याचा संधी हा बदलतो. त्यामुळे विसर्ग संधी कसा बघितला जातो त्याचा पहिला नियम आपण पाहूया. याच्यामध्ये विसर्गाच्या आधी अ हा स्वर येतो म्हणजे अर्थातच, त्याच्यानंतर विसर्ग येतो आणि त्याच्या पुढे पाच पैकी कुठल्याही वर्गातलं कुठलंही एक मृद्यू व्यंजन जर का आलं तर त्याचा उ होतो. म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा स्वर हा अ असतो, त्याच्या पुढे विसर्ग येतो आणि पुढच्या शब्दाचं पहिला स्वर किंवा पहिलं व्यंजन हे मृदू व्यंजन असतं, त्याचा उ होतो. पण आधीचा अ तसाच राहिलेला आहे त्यामुळे या अ आणि उ यांचा पुन्हा एकदा संधी होतो. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन संधी होतात असं आपण म्हणूयात. अ अधिक उचा ओ होतो. आता एक उदाहरण पाहू म्हणजे हे पटकन कळेल. मनहा अधिक रंजन. मन शब्द आपल्याला माहितीये, रंजन मनाचं रंजन करणं, विरंगुळा असणं मनाला, या अर्थीचा हा शब्द आहे. इथे नियमाप्रमाणे मन या शब्दाच्या शेवटी अस्वर आहे, त्याच्या पुढे विसर्ग आलाय आणि त्याच्या पुढे मृदू व्यंजन आलाय, त्यामुळे विसर्ग तर जाणारच आहे, हा अ राहील आणि त्या विसर्गाच्या जागी म्हणजे विसर्ग जाऊन त्याच्या जागी उ येणार आहे, त्यामुळे उ आला. या अ आणि उ या पुन्हा याचा संधी होऊन हा स्वर संधी होणार आणि त्याचा ओ तयार होणार. त्यामुळे हा ओ या अलीकडच्या न मध्ये विसरला जाणार आणि मनो रंजन संधीनंतर तयार होणारा शब्द मनोरंजन असावे. म्हणजे बघा काय झालं, मन या शब्दामध्ये त्याच्या पुढे विसर्ग, त्या विसर्गाचा लोप झाला, मन मधल्या अ आणि विसर्गाच्या जागी आलेल्या उ या दोन्हीचा मिळून ओ झाला. अलीकडच्या न मध्ये तो ओ परत एकदा मिसळला गेला आणि मनोरंजन असा शब्द तयार झाला. विसर्ग संधीचा आणखी एक नियम आपण बघूया. याच्यामध्ये काय होतं तर विसर्गाच्या आधी अ किंवा आ सोडून कोणताही वर्ग, सोडून इतर कोणताही स्वर आला, म्हणजे अ आ नाही तर ई उ असे पुढचे कोणतेही स्वर आले, अर्थातच त्याच्या पुढे विसर्ग आला आणि विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन आलं, तर अशा वेळेला विसर्गाच्या जागी र होतो आणि तो पुढच्या ह्याच्यामध्ये मिसळला जातो. आपण उदाहरण बघूया. दुहू म्हणजे वाईट या अर्थीचा उपसर्ग आहे आणि जन म्हणजे लोक म्हणजे वाईट लोक अशा अर्थीचा हा शब्द आहे. त्याच्यामध्ये विसर्गाच्या आधी अ आ सोडूनचा स्वर, इथे उ हा स्वर आलाय, पुढे मृदू व्यंजन आलाय आणि विसर्ग मध्ये आलाय, तर आता हा विसर्ग जाणार आहे. इथे द अधिक उ अधिक विसर्ग अधिक जन अशी फोडणी आहे. हा जाणार आणि याच्या जागी र येणार. या र हा रफाराच्या अंगाने ज वर जाऊन दुर्जन असा शब्द होणार, त्यामुळे दुष्जनचा दुर्जन असा संधी होईल. आज आपण संस्कृतकडनं मराठीने घेतलेला संधी हा व्याकरणातला प्रकार बघितला, ज्याच्यामध्ये दोन वर्ण एकत्र येऊन जोडले जातात किंवा सांधले जातात म्हणून त्याला संधी म्हणतात. अर्थात संधी हे दोन वर्णांचे म्हणजे पहिल्या शब्दातला शेवटचा आणि दुसऱ्या शब्दातल्या सुरुवातीचा अशा वर्णांचे होत असले तरीही ते दोन अर्थपूर्ण शब्द असायला लागतात हे मात्र लक्षात ठेवायला पाहिजे. आपण काय शिकलो? मराठीत दोन स्वर एकापुढे एक आले असता जेव्हा पहिला स्वर कायम राहतो आणि पुढील स्वराचा लोप होतो तेव्हा त्यास पूर्वरूप संधी म्हणतात. उदाहरणार्थ नाही अधिक असा, ई अधिक आ बरोबर नाहीसा. ई पुढील स्वराचा लोप. मराठीत
दोन स्वर एकापुढे एक आले असता जेव्हा पहिला स्वर लोप पावून पुढील स्वर कायम राहतो तेव्हा त्यास पररूप संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ घर अधिक ई बरोबर घरी. ई पहिल्या स्वराचा लोप. व्यंजन संधी. संधी होताना जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णांपैकी दोन्ही वर्ण व्यंजने असतील किंवा पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी असे म्हणतात. पहिल्या पाच व्यंजन वर्गांपैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येऊन संधी होतो. उदाहरणार्थ शरद अधिक काल बरोबर शरतकाल. पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन येऊन संधी होतो त्याला अनुनासिक संधी म्हणतात. उदाहरणार्थ जगत अधिक नाथ बरोबर जगन्नाथ. व्यंजन वर्गातील पहिल्या पाच वर्गातील कठोर व्यंजनापुढे अनुनासिकाखेरीज स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येऊन संधी होतो. उदाहरणार्थ अप अधिक ज बरोबर अब्ज. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग आणि दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा त्यास विसर्ग संधी म्हणतात. उदाहरणार्थ तपहा अधिक धन बरोबर तपोधन. विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा ऊ होतो व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. उदाहरणार्थ वय अधिक मान बरोबर वयोमान. विसर्गाच्या मागे अ आणि आ यांच्या खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदू वर्ण आल्यास विसर्गाचा र होऊन संधी होतो. उदाहरणार्थ दुह अधिक जन बरोबर दुर्जन. स्वाध्याय. पूर्वरूप संधी आणि पररूप संधी यांची प्रत्येकी दोन उदाहरणे लिहा. संधी सोडवा. सरोवर निरंतर नीरव सन्मती. संधी करा. वाक्पती दिग्दर्शन सदाचार तन्मय.